आज पुन्हा शिक्षण विभागाकडून एक परिपत्रक प्रकाशित करण्यात आलेलं आहे। दिनांक 7/11/2020 ते दिनांक 20/11/2020 या कालावधीत राज्यातील शाळांना दिवाळी सणाच्या सुट्ट्या घोषित करण्याबाबत काल एक परिपत्रक अशाच पद्धतीने शासनानं प्रकाशित केलं होतं आणि आज दुसरं परिपत्रक पुन्हा आपल्या समोर आलेलं आहे। शासन परिपत्रक आहे दिनांक तुम्ही पाहू शकता 6 नोव्हेंबर 2020 या दिवशी हे परिपत्रक शासनाकडून पुन्हा प्रकाशित करण्यात आलेले आहे आणि ह्या परिपत्रकात काय आहे पाहूयात आपण। शासन परिपत्रक आहे वरील व एक परिपत्रक जे काल 5 नोव्हेंबर 2020 रोजी होते ते देखील तुम्ही वाचा आणि तेथील शासन परिपत्रक क्रमांक दिनांक 5 नोव्हेंबर 2020 अधिक्रमित करण्यात येत आहे आणि दुसरा दिनांक 7 नोव्हेंबर ते दिनांक 20 नोव्हेंबर 2020 या कालावधीत शाळांना दिवाळीची सुट्टी घोषित करण्यात येत आहे। म्हणजे पुन्हा या 5च दिवसाचा जो आपल्याकडं सुट्टीचा कालावधी जाहीर करण्यात आलेला होता त्यामध्ये सुधारणा केलेली आहे शासनाकडून, शालेय शिक्षण विभागाकडून आणि आज ह्या परिपत्रकाद्वारे आपल्या असं लक्षात येते की दिनांक 7 नोव्हेंबर ते दिनांक 20 नोव्हेंबर या कालावधीमध्ये दिवाळीची सुट्टी घोषित करण्यात आलेली आहे। सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या या वेबसाईटवरती देखील उपलब्ध आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात। अशा पद्धतीने पुन्हा शासनीय विभागाकडून एक दुसरं परिपत्रक सुट्टीच्या संदर्भात जाहीर झालेलं आहे आणि ह्या परिपत्रकाद्वारे ही जी सुट्टी होती ती सुट्टी आता वाढवण्यात आलेली आहे। दिनांक 7 नोव्हेंबर ते दिनांक 20 नोव्हेंबर 2020 या कालावधीसाठी ही सुट्टी घोषित करण्यात आलेली आहे। याचा अर्थ 15 दिवसाची जो सुट्टीचा आत्तापर्यंतचा जो दिवाळीचा कालावधी असायचा तो कालावधी ह्या ठिकाणी पुन्हा ग्राह्य धरण्यात आलेला आहे आणि तेवढ्या कालावधीची ही सुट्टी देण्यात आलेली आहे। मित्रांनो, ही खरंच आज आनंदाची बातमी आहे। काल मी सांगितलं होतं काही विद्यार्थ्यांना आनंदाची तर काहींना दुःखाची असेल, पण ती दुःख जे होतं ते दुःखाच्या संदर्भातला हा जे आपण म्हणूयात आणि या दुःखाच्या संदर्भातलं आपलं निवारण करण्यात आलेले आहे। आता दिवाळीची सुट्टी खरंच आनंदाने जाणार आहे। चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने आपल्यासाठी शासनाकडून येणाऱ्या नवनवीन शैक्षणिक माहितीच्या संदर्भातील माहिती घेऊन। तोपर्यंत नमस्कार।